उन्हाळा चालू झाला की आंबा हा मार्केटमध्ये येतोच आणि मार्केटमध्ये आंबा आला का आंब्यापासून बनणारे वेगवेगळे सारे पदार्थ बनवले जातात। त्यामध्ये आंबपोळी म्हणा, आमरस म्हणा किंवा आंब्याचा शिरा म्हणा, भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ आहे आणि आज आपण बनवणार आहोत अशीच एक रेसिपी, ती म्हणजे मँगो केक। हाय फ्रेंड्स, कल्पना's रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आंब्यापासून तयार होणारी आहे, अगदी सोपी, घरच्या साहित्यामध्ये, ना ओव्हन, ना मैदा आणि ना अंड। चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी कशी बनवायची। हो, पण ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या ज्या माझ्या रेसिपी आहेत त्या तुम्हाला पाहता येईल। चला तर मग सुरुवात करूया केक बनवायला। आपल्याला आज रव्यापासून केक बनवायचा आहे। त्यासाठी मी इथे एक मेजरमेंट घेतलेले आहे। कपचं मेजरमेंट तुम्ही घेऊ शकता किंवा ग्लासाचं घेऊ शकता। तुमच्याकडे जर छोटी वाटी असेल त्याचं मेजरमेंट घेऊ शकता, पण जे मेजरमेंट घेतले त्यानुसारच आपल्याला बाकीचं साहित्य पण घ्यायचं आहे। इथे मी रवा जो आहे तो 1.5 कप घेतलेला आहे आणि 1 कप साखर, अर्धा कप तेल, 1 कप दूध घेतलेले आहे। दूध हे आपल्याला हवं तसं वापरायचं आहे, कारण जेव्हा आपण पहिल्यांदा रवा भिजवणार त्या टायमाला आपल्याला अर्धा कप लागणार आहे आणि केकचं बॅटर आपल्याला किती पातळ किती घट्ट त्यानुसार आपल्याला बाकीचं पण दुधाचा वापर करायचा आहे। सुकामेवा जो आहे तो आवडीनुसार घ्यायचा आहे। इथे मी काजू आणि बदाम घेतलेले, अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे, 1 चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि 2 आंबे घेतलेले आहेत। आंबे हे हापूस घेतलेले। या आंब्याचा आपल्याला पल काढून घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला तो मिक्सरमध्ये वाटून केकमध्ये टाकायचा आहे। तर आता ह्या आंब्याचा पल मी पहिल्यांदा काढून घेणार आहे। तुम्ही कोणता पण आंबा घेऊ शकता। तर आता पल काढून घेऊया आपण। इथे पल आंब्याचा काढून झालेला आहे। 2 आंब्याचा जेवढा पल निघेल तेवढा आपल्याला घ्यायचा आहे। मीडियम साईजचे आंबे घेतलेले होते। तुमच्याकडे जर मोठा चांगला आंबा असेल तर तुम्ही 1 आंबा घेतला तरी चालेल। इथे मी जो रवा घेतलेला आहे तो रवा आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घ्यायचा आहे। रवा मिक्सरला वाटून घेतला की केकचं बॅटर अगदी स्मूथ होतं आणि केक जो आहे तो चांगला मऊ आणि स्पॉन्जी होतो। आणि रवा वाटला नाही मिक्सरला तर तो भरभरीत आणि ड्राय होतो केक। त्यासाठी जेवढा होईल तेवढा मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला रवा बारीक करून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी रवा बारीक करून घेतलेला आहे आणि सेम जारमध्ये आपल्याला आंब्याचा जो पल घेतला होता तो पल आणि 1 कप साखर घ्यायची आहे। गोड आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घ्यायचं आहे, कमी जास्त इथे करू शकता। हे आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला। तुम्ही बघू शकता छानपैकी साखर आणि आंब्याचा पल मिक्स झालेला आहे आणि घट्ट असं एक बॅटर बनलेलं आहे। जो रवा बारीक करून घेतला होता त्यामध्ये आता हे मी काढून घेते। त्यानंतर आपण जे तेल घेतलं होतं अर्धा कप ते टाकायचं यामध्ये। इथे मी तेलाचा वापर केला आहे, तुम्ही बटर किंवा तूप वापरू शकता आणि हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स झाल्यानंतर आपल्याला दूध टाकायचं आहे, लगेच दूध टाकायचं नाही आहे। अगदी सोपी रेसिपी आहे। आंबे तर दरवर्षी सगळ्यांच्या घरात येतातच आणि आंबे आल्यानंतर वेगवेगळे प्रकारचे पदार्थ पण बनवून सगळेजण खातात। यावर्षी तुम्ही नक्की रवा मँगो केक बनवून बघा आणि कसं झाला आम्हाला कमेंट्स नक्की सांगा। तुम्ही बघू शकता तेल आणि आंब्याचा पल टाकून आपण रवा छान मिक्स करून घेतला आहे। त्यानंतर मी इथे पाव चमचा मिक्स फ्रूट इसेन्स घेतलेला आहे आणि 2 ते 3 थेंब आमंड इसेन्स घेतलेला आहे आणि ते छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। तुमच्याकडे इसेन्स असेल तर तुम्ही वापरू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल। मिक्सरच्या जारमध्ये इथे मी आंब्याचा पल आणि साखर वाटून घेतली होती। त्यामध्ये थोडासा आंब्याचा पल बाकी राहिला होता, तर त्यामध्येच आता मी अर्धा कप दूध टाकणार आहे आणि सगळं मिक्स करून आपल्याला रव्यामध्ये टाकायचं आहे। तर इथं तुम्ही बघू शकता अर्धा कप दूध टाकून आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे। थोडंसं दूध बाकी आहे, पण जो रवा आहे तो आपल्याला भिजत ठेवायचा आहे। तर आपल्याला हे दूध पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला रवा भिजत ठेवायचा आहे। तर आता छानपैकी हे मिक्स करून झालेलं आहे। इथे झाकण लावून आपण साईडला ठेवूया। थोडंसं दूध बाकी आहे, पण केक बनवायच्या अगोदर थोडंसं काय पहिली तयारी करावी लागते। ते काय काय तयारी करायला लागते ते तुम्हाला मी सांगणार आहे। आज मी केक बनवणार आहे तो कुकरमध्ये बनवणार आहे। तर त्यासाठी आपल्याला कुकर घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला केक टीन ठेवण्यासाठी एक जाळी पाहिजे। ते जाळी घ्या, नाही तर तुम्ही रिंग घ्या। ते रिंग घेतलेली मी। एक केक टीन घ्यायचा आहे आणि त्यानंतर कुकरचं जे झाकण आहे तर त्या झाकणाची आपल्याला रिंग आणि शिट्टी काढून ठेवायची आहे। आणि ते बघू शकता ही सगळी मी तुम्हाला काय काय भांडी लागते ते मी दाखवलेले आहे। तर आता आपल्याला कुकर जो आहे तो प्रीहीटला ठेवायचा आहे आणि केक टीनला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे तेल जे आहे ते सगळीकडे केक टीनला लावून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा मैदा टाकायचा आणि मैदा टाकून आपल्याला सगळीकडे डस्ट करून घ्यायचा आहे। मैदा डस्ट करून झाल्यानंतर जो एक्स्ट्रा मैदा असेल तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे। तर एका साईडला तुम्ही बघितलं, मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं, कुकर जो आहे तो मी प्री हीटला ठेवलेला आहे आणि गॅस मीडियम ठेवलेला आहे। तर आता आपल्याला
जे केकचे बॅटर आहे ते बघूया. 15 ते 20 मिनिटं झालेले आहे. इथे छानपैकी रवा फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि हे सगळं मिक्स होण्यासाठी जे आपलं राहिलेलं दूध आहे ते टाकायचं आहे. 2 ते 3 चमचे दूध टाकून छानपैकी मी मिक्स करून घेणार आहे. गरज पडेल तर मी परत थोडंसं दूध टाकणार आहे. तुम्ही बघू शकता जो सोडा आणि जो बेकिंग पावडर आहे ते छानपैकी मिक्स होतोय. तर हे बॅटर अजून थोडंसं घट्ट येतं, ते थोडंसं आणखी पातळ होण्यासाठी मी यामध्ये परत थोडंसं दूध टाकणार आहे आणि परत हे दूध टाकून मिक्स करून घ्यायचे आपल्याला. इथे मी 1 कप दूध घेतलं होतं. पहिल्यांदा मी रवा भिजवण्यासाठी अर्धा कप दूध वापरलं होतं. त्यानंतर थोडं थोडं करून असं दूध हे पूर्णपणे मी केकच्या बॅटरमध्ये टाकलेलं आहे आणि छानपैकी हे केकचं बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे केकचं बॅटर आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे. केक टीनला आपण मैदा टाकून डस्ट करून घेतलं होतं, तर त्यामध्ये आता हे जे बॅटर तयार झालेलं आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी मी बॅटर केक टीनमध्ये टाकून घेतलेलं आहे. कुकर पण आपला एका साईडला प्री हीट झालेला आहे आणि आता केक टीनमध्ये सुद्धा बॅटर टाकून झालेला आहे आणि हा केक टीन आता आपल्याला थोडासा टॅप करून घ्यायचा आहे. यामधले काही एअर बबल असतील ते निघून जातील आणि त्यानंतर जो आपण सुकामेवा घेतला होता तो सगळीकडनं वरतून टाकून घ्यायचा आहे. केअरफुली आपल्याला केक टीन कुकरमध्ये ठेवायचं आहे, कारण ऑलरेडी कुकर आपला गरम आहे. तर आता कुकरमध्ये केक टीन ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून ठेवायचं आहे आणि केक आपल्याला शिजत ठेवायचा आहे. केक शिजण्यासाठी आपल्याला 40 ते 45 मिनिटं लागणार आहे. तरी पण तुम्ही 30 मिनिटं झाल्यानंतर एकदा चेक करायचं आणि त्यानंतर तुम्हाला जर वाटलं केक शिजलेला नाही आहे तर परत झाकण लावून आपल्याला केक शिजवून द्यायचा आहे. इथे मी 40 ते 45 मिनिटं केक शिजवून दिला आहे आणि छानपैकी तो तयार झालेला आहे केक. तुम्ही बघू शकता साईडच्या ज्या कडा आहेत त्या पण मोकळ्या झालेल्या आहेत आणि केक शिजवताना गॅस मी मीडियम ठेवला होता. आता एक नाईफ घेतलेली मी, नाईफने आपण केक शिजलाय की नाही ते बघूया. तुम्ही बघू शकता जी नाईफ घेतलेली आहे ती पूर्णपणे क्लिअर निघालेली आहे. जरा पण आपलं बॅटर लागलेलं नाही. केकचं बॅटर जर सुरीला लागलं तर समजायचं केक अजून झालेला नाही. बघितलं छानपैकी आपला केक तयार झालेला आहे. हा केक आता थंड होऊन द्यायचा आहे थोडासा आणि थंड झाल्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर आता 10 ते 15 मिनिटं झालेलं आहे, केक थंड झालेला आहे. सुरीच्या साह्याने साईडच्या कडा ज्या आहेत त्या ऑलरेडी मोकळ्या झालेल्या आहेत, तरी मी सुरीच्या साह्याने थोडंसं मोकळं करून घेणार आहे आणि प्लेटमध्ये केक काढून घेणार आहे. दिसतानाच किती छान दिसतो का, किती फुललेला केक आहे. आता एक मोठी प्लेट घेते आणि प्लेट केक टीनवरती ठेवायचे आणि केक टीनमधला केक आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा आता उलटा झालेला केक आहे, तर परत मी दुसरी प्लेट ठेवणार आहे आणि केक आपला सरळ करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही छानपैकी आपला केक तयार झालेला आहे आणि किती स्पॉन्जी केक दिसतो. हा केक आता तुम्हाला मी कट करून दाखवते, किती छान केक झालेला आहे तो. जेव्हा आपण केकमध्ये सुरी टाकतो त्या टायमालाच आपल्याला कळतं की केक आपला किती छान झालेला आहे. तुम्ही बघितलं किती सहजपणे सुरी जी आहे ते केकमध्ये गेलेली आहे आणि किती स्पॉन्जी हा केक झालेला आहे. एक पीस मी काढून तुम्हाला दाखवते. बघू शकता किती जाळीदार स्पॉन्जी केक झालेला आहे. तर या पद्धतीची तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सनी नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. थँक्यू.